का करणार पण पाऊस पडणार? हा आता पाऊस हे सगळे साधं काढायचे. जेवढे बटाटे कापले जेवढे बटाटे त्यात मीठ आणि तिखट पण घालायचंय. घातली पण म्हणजे मला काय वाटतं नाही तो बटाटा सपक असतो ना तर मीठ जास्त लागतं मग असं. तिखट घ्यायचं जास्त. तुम्ही आधी सॅनिटायझरने हात धुतले आईकडून मला वाटतं बाबांकडून तडतडतं ना ते. आणि भजी मिरचीची आवडते तुम्हाला मिरचीची भजी? कटका बसवल्यावर सावध करायचं असतं. कधी काढू शकतो जेव्हा हे असं ब्राऊन होईल तेव्हाच काढायचं. भजी तयार करून घ्यायची. कमी घालायची आणि कप तुमचा सुंदर आहे. हा,